नमस्कार, वीकेबी न्यूज के प्राइम टाइम में आपका स्वागत है। अब रुक करते हैं आज के हेडलाइंस पर। डीसीपी राजमाने ने हवाला कारोबारियों पर की बड़ी कार्रवाई, 84 लाख रुपए पुलिस ने किए बरामद। झांसी रानी से सीतामढ़ी इंटरचेंज मेट्रो स्टेशन के बीच यात्री सेवा बंद रहेगी, 1 से 10 सितंबर तक किया जा रहा है निर्माण कार्य। और राज्य मंत्री रामदास आठवले ने कहा कि महाविकास आघाड़ी की नहीं रहेगी सरकार। और अब खबरें विस्तार से। डीसीपी गजानन राजमाने ने नागपुर शहर में हवाला कारोबारियों पर बड़ी कार्रवाई की। शुक्रवार रात को गजानन राजमाने के नेतृत्व में इतवारी अनाज बाजार तथा बुधवारी इलाके में की गई बड़ी कार्रवाई में कुल 2750 लॉकर्स का खुलासा हुआ है, साथ ही 84 लाख रुपए बरामद किए गए। पुलिस ने अनाज बाजार इतवारी स्थित भूतड़ा भवन तथा गणेश चेम्बर्स में कार्रवाई करते हुए नकद 84 लाख रुपए बरामद किए हैं। इस मामले में कुल 6 आरोपियों को हिरासत में लेकर पूछताछ की जा रही है। ये मामला लंबी राशि से जुड़ा हुआ है। पुलिस ने जांच आयकर विभाग के हवाले कर दी है। आयकर विभाग के अधिकारी अगले कई घंटों मामले की जाँच में जुटे रहेंगे। परिमंडल क्रमांक 3 का कामकाज संभालने के बाद डीसीपी गजानन राजमाने की ये सबसे बड़ी और दनकेबाज कार्रवाई है, और इस कार्रवाई से न केवल नागपुर बल्कि विदर्भ भर का व्यवसाय जगत हिल गया है। गुप्त जानकारी के आधार पर डीसीपी राजमाने ने अपने सहयोगी के साथ छापामार कार्रवाई शुरू की और इतवारी बुधवारी जैसे व्यस्ततम बाजार में खलबली मच गई। डीसीपी राजमाने ने बताया कि कुल 4 स्थानों के बारे में जानकारी सामने आई है जहां लॉकर्स की व्यवस्था है। पुलिस ने सभी स्थानों को सील कर अपने सुरक्षा कर्मी रात में ही तैनात कर दिए थे। आमच्याकडे एक माहिती होती, हवाला कारोबार चालत आहे म्हणून। भुतडा बिल्डिंग आहे, त्याच्या शेजारी एक गणेश चेंबर आहे। भुतडा बिल्डिंग मध्ये 4 ठिकाणी आणि गणेश चेंबर मध्ये एका ठिकाणी कॅश मिळाली आपल्याला। अवैध ब्लॅक काळा पैसा होता, हवालाच्या मार्फत त्याची अपरातपर केली जात होती। त्या भुतडा बिल्डिंग मध्ये अजूनही 22 असे वेगवेगळे शॉप आहेत। काय काय शॉप लॉक होते, काही ठिकाणी इतरही काय व्यवसाय होते, व्यापारी होते, तर तेही चेक केले जातील। या 5 ठिकाणी आणि अजून एका ठिकाणी ज्या बिल्डिंगला नाव नव्हतं तिथं असे एकूण 84 लाख रुपये रोकड मिळालेली आहे। त्यामध्ये या 2 बिल्डिंगमध्ये 44 लाख आणि दुसऱ्या बिल्डिंगमध्ये 40 लाख अशी रक्कम आहे। वरती समथिंग आहेत 1650 रुपये वगैरे। आणि या दरम्यान हे जे हवालामध्ये पैशाची अपरातपर करतात, तर हे पैसे लॉकर्स मध्ये ठेवत होते की ज्या लॉकरला कुठली परवानगी नाही। ते लॉकर्स प्रायव्हेट आहेत, कुठले नॉर्म पाळलेले नाहीत असे होते। आणि असे आम्हाला त्याच लिंक मधून 4 ठिकाणी असे लॉकर्स वेगवेगळे मिळालेले आहेत। एक भुतडा कंपनी जी आहे, बिल्डिंग आहे, तिथं मिळालेले आणि दुसरे 3 ठिकाणी मिळालेले आहेत। तर हे जे लॉकर्स आहेत त्या लॉकर्सचा इन्कम टॅक्स ऑफिसर्स बरोबर त्यांना ही माहिती दिलेली आहे। यामध्ये एका ठिकाणी 1900 वर तिथं कस्टमर आहेत, जिथं पैसे ठेवतात किंवा अजून काय ठेवतात। एका ठिकाणी 900 आहेत, एका ठिकाणी 750 आहेत, एका ठिकाणी 200 आहेत। तर अशा प्रकारे हे सगळे लॉकर्स चेक केले जातील इन्कम टॅक्सचे ऑफिसर्स बरोबर। तिथं सध्या वॉच ठेवण्यात आलेला आहे आणि त्यातून बरीच काही अवैध काळी संपत्ती आपल्याला समोर येऊ शकते की जे सरकारचा आपला टॅक्स बुडवला जात होता आणि कायद्याने जे मॅन्डेटरी आहेत, म्हणजे खरी चोरी इथं होत होती, टॅक्स चोरी करत होते, तर ते नक्कीच याच्यावर दणका बसेल आणि हे मेन स्ट्रीम मध्ये येऊन अशा प्रकारचा कारोबार काळ्या पैशाचा चालणार नाही, याच्याकडे आमचं लक्ष राहील आणि कारवाई सुरू आहे।
एक दिसंबर से 10 दिसंबर तक झांसी रानी चौक मेट्रो स्टेशन से सीताबर्डी इंटरचेंज मेट्रो स्टेशन के बीच यात्री सेवा बंद रहेगी, ऐसी जानकारी महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड नागपुर मेट्रो रेल परियोजना द्वारा दी गई। नागपुर में सीताबर्डी इंटरचेंज से प्रजापति नगर रीच 4 मार्ग पर निर्माण कार्य करने के लिए 1 दिसंबर से 10 सितंबर तक एक्वालाइन मार्ग पर झांसी रानी चौक से सीताबर्डी इंटरचेंज मेट्रो स्टेशन के बीच यात्री सेवा बंद रहेगी। महामेट्रो ने झांसी रानी चौक सीताबर्डी इंटरचेंज झांसी रानी चौक मेट्रो स्टेशन दरमियान यात्रियों के लिए पर्यायी निःशुल्क फीडर बस सेवा उपलब्ध कराई है। यात्रियों को होने वाली असुविधा के लिए महामेट्रो ने खेद व्यक्त किया। राज्य में महाविकास आघाड़ी की सरकार ज्यादा समय नहीं टिकेगी, ये कहना है केंद्रीय मंत्री रामदास आठवले का। उन्होंने मंत्री नारायण राणे को जवाब दिया। केंद्रीय मंत्री रामदास आठवले का कहना है कि 2.5 साल बाद फिर से शिवसेना और भाजपा एक साथ आएगी, मार्च या अप्रैल में सत्ता में बदलाव होगा, इसलिए मंत्री नारायण राणे का कहना सही है, लेकिन महाविकास आघाड़ी की सरकार नहीं टिकेगी। कोरोना के नए वेरिएंट के चलते दिल्ली में सभी पार्टियों की बैठक है जिसमें उपाय योजना संबंधित चर्चा की जाएगी। साथ ही रामदास आठवले ने कहा कि केंद्र ने तीनों कृषि कानून पीछे लिए, अब किसानों ने आंदोलन पीछे लेना चाहिए, नहीं तो किसान नेता राजेश टिकैत और अन्य आंदोलनकारियों पर सख्त कार्रवाई करनी पड़ेगी। लाखों लोकांचा मृत्यू झालेला आहे, केंद्र सरकारच्या वतीने जेवढी मदत करणं शक्य आहे ती केलेली आहे, 100 करोड़पेक्षा जास्त लोकांना वैक्सीन मिळालेलं आहे, आता नोव्हेंबर पर्यंत 80 कोटी लोकांना जे फ्रीमध्ये धान्य मिळत होतं त्याचा पिरियड वाढवलेला आहे, आणि सगळ्यांना जे औषधं आहे ते मिळालं पाहिजे, सगळ्यांना ॲडमिट करून त्यांना ट्रीटमेंट चांगली मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून सगळं प्लॅनिंग तयार आहे, त्यामुळे नवीन जो काही वॅक्सिनचा प्रकार आपल्या कोरोनाचा प्रकार येतो आहे त्या संबंधामध्ये उद्या सकाळी 11 वाजता ऑल पार्टीची मीटिंग आहे, सोमवारी अधिवेशन पार्लमेंट सुरू होणार आहे, त्या मीटिंगला मला उपस्थित राहायचं आहे, त्यामुळे त्या मीटिंगमध्ये या विषयावरसुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे आणि अनेक इतर विषयांवरती सुद्धा चर्चा होणार आहे। अधिवेशन शांततेने पार पडावं आणि विरोधकांनी सहकार्य करावं अशा पद्धतीचं आवाहनसुद्धा माननीय प्रधानमंत्री करतील, आणि शेतकऱ्यांनी आता ते कायदे मागे घ्या, कायदे मागे घेतल्याशिवाय आम्ही इथून मागे हटणार नाही अशी भूमिका त्या शेतकऱ्यांची होती। आता शेतकऱ्यांचे 3 कानून जे आहेत ते मागे घेतलेले आहेत, त्यामुळे ते शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं पाहिजे, आणि जर ते मागे घेत नसतील तर राकेश टिकैत आणि त्या नेत्यांवर कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण एवढे कायदे मागे घेतल्यानंतर पुन्हा काहीतरी उठसूट अशा पद्धतीचं आंदोलन सुरू करणं हे योग्य नाही। तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु कायदे मागे अशी मागणी होती आणि ते आता कायदे मागे घेतलेले आहेत, तर आता आंदोलनाची आवश्यकता अजिबात नाही। बाकीच्या प्रश्नावर चर्चा होऊ शकते, त्याच्यातून मार्ग काढता येऊ शकतो, पण आंदोलन मागे घेतलं पाहिजे आणि मागे घेतलं नाही तर त्या शेतकरी नेत्यांवर कारवाई झाली पाहिजे। मुंबई के कुर्ला में एक युवती की बलात्कार के बाद हत्या की गई, उसका शव लावारिस अवस्था में पड़ा था। इस पर भाजपा प्रदेश उपाध्यक्ष चित्रा वाघ का कहना है कि एक समय में महिलाओं की सुरक्षा के लिए पहचाने जाने वाली मुंबई अब जंगल राज के रास्ते पर है। मुंबई में गड्ढों की तरह ही कानून व्यवस्था गड्ढे में होने की बात उन्होंने कही। गंभीर अशी घटना आपण बघितली, मुंबईतील कुर्ला या ठिकाणी एका युवतीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आहे। एका निर्जन स्थळी ही घटना घडली आहे। आपल्याला आठवत असेल की साकीनाक्यामध्ये जी घटना घडली त्यावेळेला परिपत्रक एक काढलं होतं मुंबई पोलिसांनी, आणि मुंबईतल्या निर्जन ठिकाणी आम्ही आता काय काय करणार आहोत जेणेकरून या सगळ्या घटना आम्हाला आटोक्यात आणता येतील असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं। तर या नियमावलीमध्ये निर्जन ठिकाणांचा आढावा घेऊन बीच मार्शल पेट्रोलिंग वाढवली जाईल, त्याचबरोबरीने निर्जन ठिकाणी लाईटची व्यवस्था करण्यासाठी पीएमसी बरोबर पत्रव्यवहार एवढंच नाही तर निर्जन अंधाराच्या ठिकाणी क्यूआर कोड वगैरे लावणार, अशा बऱ्याच 11 सूचना याच्यामध्ये आहेत। मला आता हे मुंबईच्या पोलीस कमिशनरांना सांगायचं, एकदम मुंबईकरांना सांगा की या 11 सूचनांपैकी कितीचं पालन तुम्ही केलंय, आणि असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने या घटना घडतात या अतिशय निंदनीय आहेत, कारण साकीनाक्याच्या घटनेनंतर सुद्धा मुंबईमध्ये महिला आणि लहान मुलींवरच्या अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत। खरं तर महिला सुरक्षेसाठी ओळखली जाणारी मुंबई कुठेतरी जंगलराजच्या वाटेवर चालली की काय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, आणि मुंबईच्या खड्ड्यांसारखीच कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा खड्ड्यात गेलेली आपल्याला पाहायला मिळते। जेवढा इंटरेस्ट किंवा जेवढी काळजी महाविकास आघाडी सरकारला नाईट लाईफ बद्दल आहे तेवढीच काळजी महिला आणि मुलींच्या सुरक्षेबाबत का नाही आहे हा आमचा त्यांना प्रश्न आहे। बघतो चला एक ब्रेक का, मिळते छोटेसे ब्रेक के बाद। लव यू दीपिका, बाय। सब जानना चाहते हैं, मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश।
पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree, 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर। ब्रेक के बाद आपका स्वागत है। महावितरण के विरोध में पुसे गांव फाटा परिसर में किसानों ने रास्ता रोको आंदोलन किया। महावितरण द्वारा कृषि पंप की बिजली काटे जाने से किसानों ने महावितरण का विरोध किया। जय जवान, जय किसान। महावितरण का। सेनगांव तहसील के पुसे गांव रिधोरा पार्टी पोहकर जामभरून शिवनी बुद्रुक खुडज तलनी कारेगांव परिसर में किसानों को बगैर पूर्व सूचना के महावितरण ने कृषि पंप की बिजली काट दी। इसलिए गुस्साए किसानों ने फसल का नुकसान होने से महावितरण का निषेध कर सेनगांव तहसील के पुसेगांव फाटा पर रास्ता रोको आंदोलन किया। इसलिए कुछ देर तक यातायात व्यवस्था बाधित रही। इस दौरान किसानों ने जोरदार घोषणाबाजी करते हुए रास्ता रोको आंदोलन कर प्रदर्शन किया। आजच्या आंदोलनाचा मुख्य उद्देश आणि हेतु असा आहे की आमच्या सेनगाव तालुका हा खऱ्या अर्थाने ड्राय तालुका आहे, म्हणजेच सिंचनापासून फार कोस दूर राहिलेला आहे। खऱ्या अर्थाने येल्ले धरण आमच्या उशाशी, परंतु कोरड पडले घशाशी अशी अवस्था आमची झालेली आहे। आमच्या उशाला धरण असून सुद्धा आम्हाला एक थेंबर पाणी आतापर्यंतच्या इतिहासातील आतापर्यंत सत्ता उपभोगणाऱ्या लोकांनी काळजी केली नाही आमच्या हिंगोली सेनगाव तालुक्याची। तरी पण हरकत नाही, जिवंत राहिलेला शेतकरी हा इथे उभा आहे। याचं एक मुख्य कारण म्हणजे आज रोजी आमच्या विहिरीमध्ये असलेलं थोडं पाणीसुद्धा आम्हाला देण्यासाठी हा वीज वितरण कंपनी आणि प्रशासन वेठीस धरत आहे। हे शेवटच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे शेतकरी आत्महत्येच्या। का किमान तुम्ही आसमानी संकटातून वाचलेल्या शेतकऱ्याला किमान तुम्ही तुमच्या सुलतानी संकटातून तरी मारू नका, हीच आमची माफक अपेक्षा शेतकऱ्याच्या वतीने या संदर्भारी आहे। या महावितरणनं आज अवलंबलेला पवित्रा हा बिलकुल घृणास्पद आहे आणि मानवाला धोकादायक देणारा आहे। आणि तुम्हाला सांगतो मी, लोकांच्या नैराश्यातून हे टोकाची भूमिका शेतकऱ्यांना घेण्या लावण्यासारखं आहे। आज या ठिकाणी आंदोलनाचा एकच मुख्य हेतू आहे की शासनाकडून 7,500 रुपयाचं जे आम्हाला भरण्यासंदर्भात कंपल्सरी केलं आहे आणि कुठल्याही प्रकारची सूचना न देता शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचे वीज कनेक्शन तोडले आहेत, त्या संदर्भात आम्ही संतप्त म्हणून या ठिकाणी सगळे परिसरातील शेतकऱ्यांची पोरं भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी बसलो आहेत। तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की महावितरणला या ठिकाणी अधिकाऱ्यांनी यावं आणि आम्हाला आमच्या कृषी पंपाची वीज 12 महिन्याची किती भरावी लागते, 12 महिन्यासाठी 3 HP किती पैसे लागतात, 5 HP किती पैसे लागतात, हे त्यांनी व्यवस्थितपणे सांगावं। आम्ही फुकट वीज वापरून भिकाऱ्याची अवलाद म्हणून घ्यायला तयार नाही। आम्ही पण उदारवादी आहोत, आम्ही पण जगाचे अन्नदाता आहोत, आम्हालाही कळतं आम्ही देणं लागतं, मात्र त्यांनी हिसाब आमच्यासमोर बसून काढून दाखवावा, आम्ही देण्यास तयार आहोत। तरी या ठिकाणी आज या आमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं मी शेतकऱ्याच्या समजतीने सांगतो की आज आम्ही 3,000 रुपये प्रति कनेक्शननुसार आम्ही भरायला तयार आहोत। त्यांनी जर 3,000 तयार झाले ठीक, अन्यथा आम्ही या ठिकाणी उठणार नाही। वाटेल ते गुन्हे आमच्यावर घेण्यासाठी आम्ही शेतकऱ्याची पोरं तयार आहोत। 3,000 रुपयाप्रमाणे आम्ही भरायला तयार आहोत, त्यांनी यावं आणि या गोष्टीला आम्ही 3,000 रुपयाप्रमाणे तयार आहोत। त्यांनी आडमुठी भूमिका जर धरली तर आम्ही या ठिकाणी बिलकुल हलणार नाही, हीच आमची आंदोलनाची आजची हेतू आणि ध्येय धोरण आहे। अनाधिकृत निर्माण कार्य और KDMC अधिकारी के विरोध में सामाजिक कार्यकर्ताओं ने अनोखा आंदोलन किया। कार्यकर्ताओं ने पिंडदान कर महापालिका का साथ कर प्रदर्शन किया। डोंबिवली में अनाधिकृत निर्माण कार्य के विरोध में और KDMC अधिकारियों के विरोध में सामाजिक कार्यकर्ता महेश निम्बालकर ने पिंडदान कर और महापालिका श्राद्ध कर अनोखा आंदोलन किया। सामाजिक कार्यकर्ता महेश निम्बालकर साल भर से अनाधिकृत निर्माण कार्य को बढ़ावा देने वाले KDMC अधिकारियों के विरोध में लड़ रहे हैं, लेकिन उन्हें कोई सही जवाब नहीं मिला, बल्कि आयुक्त के पास अनाधिकृत निर्माण कार्य के बारे में शिकायत करने के बावजूद कोई कार्रवाई नहीं की गई। आखिरकार आंदोलन के 365 दिन पूर्ण होते ही निम्बालकर ने पिंडदान कर महानगर पालिका का श्राद्ध किया। आंदोलन केला आणि काय प्रमुख मागणी?
गेली एक वर्ष झालं मी कस्तुरी प्लाझा समोर जे अनधिकृत जैन प्रार्थना स्थळ आहे आणि इतर डोंबिवली कल्याण महानगरपालिकेच्या क्षेत्रात येणाऱ्या अनधिकृत बांधकाम आहे यांच्या विरुद्ध जे अधिकारी पाठीशी घालतात अशा बांधकामांना त्यांच्या विरुद्ध हे आंदोलन करतो आहे. आज आंदोलनाचा 365 दिवस आहे पण गेल्या 365 दिवसात या मुरदाड प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. फक्त कागदी पगवडे चालवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या मेलेल्या प्रशासनाचं आज मी पिंडदान करून श्राद्ध घातलेलं आहे. किमान पक्षी त्यांना थोडीशी जरी लाज किंवा लज्जा असेल तर इथून पुढे ते कारवाई करतील अशी मला आशा आहे. आयुक्तांनी सांगितलं होतं की आम्ही नळ जोडणी करणार नाही आणि एमएसईबीला पत्र दिलंय त्यांना लाईट देणार नाही. हो सर, ऍक्च्युली आयुक्तांनी एमएसईबीचं पण पत्र दिलेलं आहे पण एमएसईबीचे जे अधिकारी आहेत कल्याण पूर्वचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता परदेशी म्हणून आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आयुक्त आमचे मालक नाहीत. आमचे मालक म्हणजे आमचे जे कोण असतील संचालक ते जेव्हा सांगतील त्यावेळी आम्ही कारवाई करू अन्यथा आम्ही त्या अशा अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालू. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांचं. त्यांनी मला स्पष्ट नकार दिला आम्ही त्याच्यावर कारवाई करू शकत नाही म्हणून. इवन त्यांच्या जीआरमध्ये त्यांचं जे शासन पत्रक आहे एमएससीबीचं त्याच्यामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे स्पष्ट. मी त्यांना निदर्शनात आणून दिलं तरी त्यांनी मला हे उत्तर दिलं पाण्याबाबत. पाण्याचं 14 मागच्या आयुक्तांनी पाण्याबाबतचा पण आदेश काढलाय पण तोही कागदोपत्रीच आहे. अजूनपर्यंत एकाही अनधिकृत बांधकामाचं पाणी तोडलं नाही आहे. उलट नव्या बांधकामांना अनधिकृत बांधकामांना पाणी कनेक्शन राजरोजपणे दिलं जाते. न्यू मुंबई मनपा अस्पताल का फर्जी कामकाज सामने आया है. डिलीवरी होने के बाद महिला को बेटे होने की जानकारी दी गई लेकिन कुछ घंटे बाद उन्हें लड़का सौंपा गया जिस कारण खलबली मच गई. न्यू मुंबई महानगर पालिका के वाशी के अस्पताल में फिर एक बार फर्जी कामकाज सामने आया है. डिलीवरी होने के बाद महिला को लड़की होने का बताया गया जिसके बाद शिशु को ऑक्सीजन पर रखने के बाद महिला को लड़का सौंपा गया. इस घटना से अस्पताल परिसर में खलबली मच गई. रिश्तेदारों का कहना है कि बेटी होने की जानकारी दी गई फिर लड़के को क्यों ले ऐसा सवाल उन्होंने उठाया. साथ ही बच्चे की डीएनए टेस्ट करने की मांग रिश्तेदार और सामाजिक कार्यकर्ताओं ने की है. ऐसे में अस्पताल प्रशासन पर कई सवाल उठ रहे हैं. आम्ही दुपारी 1 26/11/2021 दुपारी 1 माझ्या मामीला डिलिव्हरीसाठी घेऊन आलो वाशीला NMC हॉस्पिटलला. तर त्यांनी आम्हाला 3 बेबी दाखवलं डिलिव्हरी झाल्यावर. फिमेल बेबी दाखवलं म्हणजे मुलगी दाखवली आणि बोलले अर्धा तास बेबीला ऑक्सिजनमध्ये ठेवणार नंतर मग तुम्हाला बेबी देणार. नंतर बेबी 7 आम्हाला दिलं तर त्यांनी मेल बेबी दिलं आम्हाला. त्यांनी ते बोलले तुमचा मुलगा आहे. बाळाच्या वडिलांना बेबी दाखवून न दाखवलं गेटच्या बाहेर त्यांची साईन घेतली की तुम्हाला मुलगा झाला आहे म्हणून. आणि त्यांना वाचता येत नाही लिहिता येत नाही बाळाच्या वडिलांना. आज दुपारी 2 ते 3 Sector 15 कोपरखेरणे येथील रेशमा कदम यांची प्रस्तुती आपल्या नवी मुंबई महानगरपालिका वाशी येथे झालेली आहे. जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा नातेवाईकाच्या म्हणण्यानुसार त्यांना बाळ ही कन्या मुलगी दाखवण्यात आली होती परंतु संध्याकाळी 7 रेशमाच्या हाती त्यांनी मुलगा दिलेला आहे. तर आमची एकच मागणी असेल की अनावधाने पालिकेच्या हातून जो गोंगळ कारभार चालू आहे तो सुधारण्याकरता त्या झालेल्या बाळाची आणि मुला त्या बाळाच्या आईवडिलांची DNA टेस्ट करून त्या बाळाच्या नातेवाईकांना योग्य तो न्याय पालिकेने द्यावा आमची हीच सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी मागणी राहील. नागपूर के बुटीबुरी से गुम हुई महिला की लाश संदिग्ध स्थिति में अमरावती शहर के शिवाजी कृषि महाविद्यालय के पीछे पुरानी इमारत के पास मिली है जिसके पास 2 बच्चे भी मिले हैं जिन्हें गाड़गे नगर पुलिस ने चाइल्ड लाइन की कस्टडी में दिया है. मृतक बुटीबुरी निवासी तरुषी सागर करलू के बताई गई. महाविद्यालय के पास लाश मिलने की खबर के बाद गाड़गे नगर पुलिस थाने के थानेदार आसाराम चोरमले दलबल के साथ वहां पहुंचे. पुलिस ने पंचनामा किया तो महिला की लाश के पास एक 10 की बच्ची खेल रही थी. महिला के शरीर पर कोई भी चोट का निशान नहीं था और ना ही उसके मुंह से फेस निकला. आखिरकार किन कारणों से महिला की मौत हुई यह छानबीन चल रही थी कि जिसके कुछ देर बाद 4 बालक भी वहां आया जिसने खुद का नाम रुद्र बताया जबकि मृतक महिला उसकी मां तनुश्री है. वहीं बच्ची केतकी 10 की है. उसका परिवार गौड़खेड़ा बुटीबोरी में रहता है. पिता सागर करलुके से किसी बात को लेकर झगड़ा होने से मां तनुश्री उन्हें लेकर यहां आई लेकिन तनुश्री की मौत किन कारणों से हुई यह रहस्य बना रहा. थानेदार आसाराम चोरमले तत्काल वहां से नागपुर के बुटीबोरी रवाना हुए. यहां पुलिस पाटिल की मदद से महिला के परिवार को ढूंढ निकाला. महिला के पति सागर से पूछताछ करने पर उसने बताया कि पति पत्नी हाथ मजदूरी करते हैं.
पारिवारिक कारणों से गुरुवार को दोनों के बीच शाब्दिक विवाद हुआ, जिसके बाद अचानक तनुश्री दो बच्चों के साथ लापता हो गई। सागर ने इस बारे में बुटीबोरी थाने में लापता की रिपोर्ट भी दर्ज कराई है। पुलिस उसे लेकर अमरावती आई है। तनुश्री की पोस्टमार्टम रिपोर्ट के बाद मौत का कारण ज्ञात होगा। पुलिस ने आकस्मिक मौत का मामला दर्ज किया है। तो प्राइम टाइम न्यूज में आज इतना ही, आपसे कल फिर मुलाकात होगी। तब तक देखते रहिए वीकेबी न्यूज। नमस्कार।